N7 अयोध्यानगर येथील औदुंबर आयुर्वेदाच्या कार्यालयाचं उद्घाटन माजी खासदार तथा विकास क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष उत्तमसिंह पवार यांच्या हस्ते नुकतंच पार पडलं. नागरी समस्यांचं निराकरण करण्यासाठी माझं सहकार्य नेहमी सलाभेर असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. N7 अयोध्यानगर येथील औदुंबर आयुर्वेदिकच्या कार्यालयाचं उद्घाटन माजी खासदार तथा विकास क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष उत्तमसिंह पवार यांच्या हस्ते नुकतंच पार पडलं. या उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार उत्तमसिंह पवार हे होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना उत्तमसिंह पवार म्हणाले की शासनाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांसंदर्भात सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम चंद्रकांत बनसोडे हे करत असून त्यांच्या या कार्याचं त्यांनी स्वागत केलं आहे. यावेळी हंस ध्यान योगी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय कुरंगळ यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केलेत. यावेळी विश्वजीत बहुजन एकता संघटना संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत बनसोडे, विक्रांतचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष जावेद मदार, योगा समितीचे अध्यक्ष हनुमान साळुंके, कैलास बनकर, लता कोकणे, डॉक्टर शेख, ॲडव्होकेट संजय शेगावकर, सुरेखा साळुंके आदींची उपस्थिती होती. आणि सरकारच्या ज्या योजना आपल्यासाठी बनवल्या जातात, योजना तर प्रत्येक सरकार बनवत, पण त्या खऱ्या अर्थानं आपल्या दारात आणण्यासाठी आमचे चंद्रकांत बनसोडे नेहमी कार्यरत. जावेद मदार, आज तुम्ही मला एक कहणं आहे, सामाजिक काम करो, राजकारण अपने आप आपके दरवाजे पे आएगा. बहुत हो गया, राम मंदिर भी नहीं होगा और कुछ नहीं होगा, ना नाम बदले का जो चलने वाला है वो चलने वाला है. नेते हे मूर्खच बनवणार. पाणी देत नाही प्यायला, आठवड्यातून किती दोन तासच पाणी येत ना, तेही आलं तर रात्री येत कधी कधी येत, पाच दिवसाला यातला पाणी आलं तर पाण्याचं काय करावं, कसं वापरावं, कुणाला बाकी आहे, कचरा उचलत नाही, नगरसेवकाला मी पैसे खातो खरंय थोडे. आता जिकडे जा तिकडे दुःखच दुःख आहे. आपल्याला म्हणून दुःख विसरायचं, एकत्र यायचं आणि काम करायचं. मी अगदी तन मन धनाने तुमच्या बरोबर राहीन. तुम्ही सगळे मंडळी जर एकत्र आले, संजय महाराज हे आमचे मंत्री आहेत, आमचे वकील साहेब आहेत, शेगावकर साहेब, चांगले मार्गदर्शक तुम्हाला लाभलेले आहे. मोठा संग्रह चांगला तर माझा घ्या, आणि तो कायम आहे. म्हणून जेही काय आपल्या सरकारच्या योजना असेल, बँकेच्या कर्जाच्या असेल, घरांच्या बाबतीत आपण सोडीची नेहमीच करतात की गरिबांना घर मिळावं. आपण टीव्हीवरही आहे डोळ्याची मात असतो, घर प्रत्येकांना मिळालं पाहिजे, पण ते प्रत्यक्ष आपल्या नावावर होईपर्यंत ज्या काय अडचणी येतात त्याची मला जाणीव आहे. त्या कसं सरळ करून आपल्याला काय मला सहकार्य करता येईल त्यात मला आनंद होईल. पुन्हा एकदा संजय महाराज तुमचंही धन्यवाद,